नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज आपण पाहणार आहोत उपवासाची कचोरी। अशी ही रुचकर खमंग स्टफ कचोरी चवीला थोडीशी गोड, थोडीशी तिखट आणि हिरव्या चटणीसोबत खूप छान चवदार लागते। चला तर हा डिलिशियस पदार्थ मी कसा तयार केला ते पाहण्यासाठी आपण जाऊयात किचनमध्ये। सुरुवातीला आपण फराळी पेटीसाठी उकडलेले बटाटे जे आहेत ते किसून घेऊया। अशा पद्धतीने आपण 3 मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतलेले आहेत। आता ह्यासाठी आपण अर्धा बटाटा जो आहे तो सारणासाठी बाजूला करणार आहोत। 1-2 चमचे बटाटा मी इथे बाजूला काढून ठेवते, जो आपल्याला नंतर वापरणार आहोत। आता हा जो बटाटा आहे ना, हे ह्याच्याने आपण जे वरचं आवरण आहे ते तयार करणार आहोत। तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला 5-6 चमचे अरारोट घ्यायचे आहे। अगोदर 2-3 चमचे टाकून घेऊया। इथे आपण आता 3 चमचे टाकून घेतले। त्यानंतर आपण हे आता उपवासासाठी करतोय म्हणून मी इथे सेंधा नमक घेते। सो चवीप्रमाणे सेंधा नमक घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आपल्याला अरारोट लागणार आहे अजून, पण आधी एकत्र आपण हे सगळं वापरायचं नाहीये। अजून लागणार आहे अरारोट, सो आपण पुन्हा अजून 2-3 चमचे पुन्हा टाकून घेऊया। आपण अशा पद्धतीने हे बटाटा आणि अरारोट मळून घेतले व्यवस्थित। आपण जसं पोळीला पीठ मळतो त्या पद्धतीने हे तयार झालंय। तर आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून हे चांगलं मुरेल। आणि आता आपण आतमध्ये जे स्टफिंग करायचे ते तयार करायला घेऊया। आता आपण आवरणासाठी सुरुवातीला घेणार आहोत ओलं खोबरं। हे मी 1 वाटी भरून घेतलेलं आहे। अर्धा बटाटा हा मी किसून मगाशी जो बाजूला ठेवलेला ना तो मी घेतलाय। इथे मी 1 छोटी वाटी दाण्याचा कूट घेतलाय। इथे आपण मनुके घेणार आहोत। बारीक किसून घेतलेले काजू, 1 अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे। अर्धा चमचा साखर घेणार आहोत। 1 चमचा हिरवी मिरची आणि आलं घेतले ठेचून। थोडी कोथिंबीर घेणार आहोत आणि चवीप्रमाणे सेंधा नमक घेणार आहोत। आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे। तर आता आपण थोडं मीठ आणि तुम्ही टेस्ट करून बघू शकता। आणि दुसरी गोष्ट, आपल्याला कचोरीसाठी आपल्याला बघायचं आहे हे असं मिक्स करायचं आणि नंतर असं थोडंसं घेऊन हातात असं घेऊन त्याचा गोळा होतोय का तो बघायचा। हा इझिली होतोय तयार, म्हणजे आपण परफेक्ट सारण बनवलं आहे। जर हे तुटत असेल ना किंवा हे एकजीव होत नसेल तर थोडासा तुम्ही बाइंडिंगसाठी पुन्हा बटाटा वापरू शकता।
ठीक आहे. तर आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया सगळे. अशा पद्धतीने अशा प्रकारे आपण स्टफिंग जे होतं त्याचे असे गोळे करून तयार केलेले आहेत. आता आपण बटाटा आणि जे आरारूट आपण एकजीव करून ठेवलेलं ना ते व्यवस्थित आता पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याचे सुद्धा गोळे तयार करणार आहोत. पण आपण जो हे सारणाचे जे गोळे तयार केलेत ना त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्तीचं हे सारण घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं हे पीठ घेऊया आणि आपण हे जे आहे ना ते ह्याच्याबरोबर कंपेअर करायचं. ह्याच्यापेक्षा ह्या सारणापेक्षा थोडासा गोळा थोडा मोठा हवा. आता हे आपण व्यवस्थित असं फ्लॅट करून घेऊया हातावर. आता आपण हे व्यवस्थित असं थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं आहे आणि आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये असं ठेवायचं आहे आणि याला व्यवस्थित असं हलक्या हाताने असं पॅक करायचं आहे. हे व्यवस्थित असं पॅक झाल्यानंतर आपण व्यवस्थित याला जसं आपण लाडू कसं वळतो तसं हलक्या हाताने त्याच्यावर दाब द्यायचा आहे. अशा पद्धतीने ही कचोरी तयार झाली आहे. आता आपण हे ठेवण्यासाठी ना थोडासा अरारोट घेतला आहे. तो असा खाली थोडासा ताटावर थोडासा टाकून ठेवा आणि मग त्याच्यावर ही कचोरी ठेवून द्या जेणेकरून तो खाली असा ताटाला चिटकणार नाही. तशाच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा करून घेऊया. अशा पद्धतीने आपण बाकी सगळ्या कचोऱ्या ज्या आहेत त्या स्टफ करून घेऊया. सगळे कचोऱ्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेतल्या आहेत. आता आपल्याला ह्यांना वरती एक थोडंसं आवरण द्यायचं आहे. त्यासाठी आपण घेणार आहोत आरारूट. इथे मी साधारण 3 चमचे आरारूट घेते. ते तुम्हाला किती लागतं त्याच्यावर तुम्हाला घ्यायचं आहे. आणि आता आपण आहे ना एक कचोरी जी आहे ना ती ह्याच्यामध्ये व्यवस्थित अशी घोळवून असं एक्स्ट्राचं जे आरारूट आहे ते एक्स्ट्राचं काढून टाकायचं आहे. पण याला सगळीकडून हे कोटिंग आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण सगळीकडून याला कोट करून घेतलेलं आहे आरारूट. आता आपण हे सगळ्या कचोऱ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने कोट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्यांना आरारूट कोट करून घेतलेलं आहे. तर आता आपण या अशा पद्धतीने तयार झाले आहेत. आता आपण ह्यांना फ्राय करायचं आहे. त्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण ह्यासाठी लागणारी चटणी कशी करतात ती बघून घेऊया. तर आपण एका मिक्सर जारमध्ये आपण 2 चमचे ओलं खोबरं घेणार आहोत. 2 मिरच्या घेणार आहोत. थोडी कोथिंबीर घेणार आहोत. 1 मोठा चमचा दही घेणार आहोत. अर्धा चमचा आपण साखर घेणार आहोत. 1 मोठा चमचा आपण शेंगदाणे घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. इथे पण मी सेंधा नमक वापरते. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. इथे आपण तेल तापवायला ठेवलं आहे. सो आपलं तेल गरम झालं आहे का ते बघूया. इथे मी छोटासा बटाट्याचा तुकडा टाकते. आपल्याला
जेवढं तेलाचं टेम्परेचर हवं आहे तेवढं व्यवस्थित आहे. सो आता आपण इथे कचोरी टाकून बघूया. सुरुवातीला तुम्ही 1-2 कचोऱ्या टाका आणि कचोरी टाकल्यावर तुम्हाला हलवायचं नाही आहे त्याला. इथे आपण सुरुवातीला 4 कचोऱ्या टाकल्यात. तर 1-2-3 मिनटानंतर आपण व्यवस्थित याच्यावर असं तेल सोडून घेऊया. याला आपला गोल्डन ब्राऊन कलरवर फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्या कचोऱ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. व्यवस्थित याचं तेल निथळून घ्या आणि मग घ्या काढून घ्या. अशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या कचोऱ्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपले फराळी कचोरी किंवा फराळी पॅटीस तयार झाले आहेत. तर आता आपण याच्याबरोबर तयार केलेली चटणी आणि फराळी पॅटीस. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि ह्या नवरात्रीत नक्की तुम्ही ट्राय करा. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा.